आपण बघणार आहोत मोहरीचे वेगळे उपाय. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही मोहरी का तडतड द्यावी तेलामध्ये हे बघितले किंवा आजारी माणसाच्या खोलीमध्ये मोहरी का ठेवावी हे ह्याबद्दल माहिती घेतली. तर आता आज बघूया की मोहरीचे वेगळे काय उपाय आहेत. तर पहिला जो आहे की श्वसनाच्या त्रासापासून मुक्तता. जर तुम्हाला श्वसनाचे त्रास होत असतील काही तर काय करायचं की थोडंसं पाणी गरम करायचं, त्याच्यामध्ये थोडे मोहरीचे दाणे किंवा मोहरीचे तेल घालायचे आणि त्यामध्ये 15 ते 20 मिनिट पाय सोडून बसायचा. त्यामुळे श्वसनाच्या त्रासापासून मुक्तता मिळते आणि हे साधारण तुम्ही कितीही दिवस करू शकता, कारण हा घरगुती सोपा उपाय आहे, याच्याने हानी काही होणार नाही. आता दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे खोकला किंवा खवखवणे, घसा खवखवणे ह्याच्यापासून स्वतःला सावरण्यासाठी वाचवण्यासाठी काय करायचं तर पाणी उकळायचं आणि त्याच्यामध्ये मोहरी किंवा मोहरीचे दाणे घालायचे आणि त्यांनी गुळण्या करायच्या. त्यांनी पण तुम्हाला घशाचा म्हणजे खवखवणे किंवा खूप खोकला होत असेल तर त्याच्यामध्ये फायदा होतो. तर हे झाले मोहरीचे वेगळे 2 उपाय. आणि तुम्हाला काही माहिती असतील असे काही उपाय तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आमच्या बरोबर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही मोहरीचे फायदे लोकांपर्यंत पोहोचवा.